आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बोरगावातील मुस्लिम बांधवांनी ईद सणातही जपली सामाजिक बांधिलकी, हजारो पूरग्रस्तांना केली भोजन व्यवस्था, मदत कार्याचं होतंय कौतुक. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील समस्त मुस्लिम बांधवांनी हजारो पूरग्रस्त नागरिकांना भोजन व्यवस्था करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. मुस्लिम बांधवांचा महत्वाचा सण हा ईद सण असतो, पण इतर खर्चाला फाटा देत आज साधेपणाने सण साजरा करून समानतेचा संदेश दिला आहे. अनेक दिवसापासून अनेक ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील राजापूर, हेरवाड, कुरुंदवाड, टाकळी, घुसरवाड, दत्तवाड व इतर ठिकाणी, तर कर्नाटक राज्यातील जनवाड, मानकापूर अशा पूरग्रस्त विविध ठिकाणी वास्तव्यास आहेत. पूर परिस्थितीत असलेल्या नागरिकांनी येथील मुस्लिम बांधव दररोज हजारो नागरिकांना भोजनाची सोय करून देत आहेत. कोल्हापूर येथील शरहत मोहल्ला व बोरगाव दारुल मुस्लिम कमिटी यांच्या सहयोगातून या ठिकाणी भोजनाचे नियोजन करीत आहेत. बोरगाव येथील दारुल मुस्लिम कमिटीने संकट काळात पूरग्रस्तांना केलेल्या मदतीमुळे अनेकांची भूक भागली आहे. या केलेल्या कार्याचं सर्वत्र कौतुक होतंय. महानकर न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे. आमच्या बोरगाव मदरसामध्ये पूरग्रस्तासाठी जेवणाचं नियोजन केलेलं होतं आणि शनिवारीपासून हे काम सुरू आहे. आणि याला आर्थिक मदत म्हणून कोल्हापूरचे जे आहेत जुम्मेदार आमचे शरद मोहल्ला या एका फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला सहकार्य केले आणि आम्ही जे आहे आमच्या बोरगाव मुस्लिम समाज पूर्ण आणि बोरगाव मदरसा या सर्वांनी मिळून आणि की ह्याचा मॅनपॉवर दाखवून पूर्ण या पूरग्रस्तांनी आम्ही ऐकवॅड, खिद्रापूर आणि राजापूर, टाकळी, टाकळीवाडी जिथे जिथे आहेत आणि आमच्या कन्नड शाळेमध्ये आणि ईदगा मैदानमध्ये राहणाऱ्या सर्व पूरग्रस्तमध्ये आणि विद्यासागरला पण आम्ही मानकापूर या सर्वांना जे आहे त्यामध्ये का आम्ही अब्दुल्लाटला पण धान्याचा पुरवठा केला आणि मानकापूरला पण आम्ही काल पाकिट पण वाटप केले आणि कर्नाटकमध्ये जे एक डिग्गेवाडी आहे त्या पूरग्रस्ताला जे आहे माहिती आहे का त्यांना मदत नव्हती आणि ते त्यांच्याकडून आम्हाला फोन आला की असं असं तुमच्याकडनं काय सहकार्य मिळेल, तर मी कोल्हापूरचे जुम्मेदार असल्याबरोबर बोलून मौलांच्या बरोबर बोलून त्यांनी पण आम्हाला सांगितले की ठीक आहे आम्ही 10,000 रुपये देतो. त्यांनी पण एक टायमाचं जेवण तिथं पण दिलेलं आहे आणि असे या पूर्ण आमच्या आणि बोरगावच्या मुस्लिम समाज बोरगावचे मुस्लिम समाज आणि आमच्या बोरगावचे पूर्ण मुस्लिम समाज आम्हाला सहकार्य दिलं आणि या मदरस्यामधून हे एक निरोप गेला की बाबा आम्ही पण सहकार्य करतो आणि या सहकार्यामुळं पूरग्रस्तांच्या मनातून जे दुःख अनुभवला होता त्यांनी आम्हाला विचारलं की तुमचं जेवण आमच्यापर्यंत पोचलं आणि औषध पण आमच्याकडून पोचलेलं आहे, कापडं पण आमच्याकडून पोचलेलं आहेत. आज ज्या ईदच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधव आमची ईद असताना सुद्धा या ईदला जो पाठीमागे ठेवून आमचे जवान पोरं जे आहे रात्री इथं राहून वस्ती राहून पूर्ण हे आजचा पूर्ण कार्यक्रम आम्ही रद्द करून पण पूरग्रस्तासाठी जे आहे आम्ही हे केले. जे हे मुस्लिम बांधव बोरगावचे आणि इतर आपले कोल्हापूरचे जे फाउंडेशन मौलाना मोबींचं आहे त्यांनी सहकार्य करून आज आमचा सण असताना और आणि सणासाठी हजारो रुपये आमचे ईदसाठी खर्च होत होते, पण ते आम्ही खर्च टाळून या पूरग्रस्तासाठी मदतीसाठी म्हणून आम्ही जे आहे ते खर्च इकडेच खर्च करून आम्ही सर्व काही सहकार्याने हे काम करत आहोत आणि त्या अशा वेळी सर्वजण गावाचे पण और बाकीचे आमचे गावचे जे तरुण पिढी जी आहे पूर्णपणे तर राबून जे आहे एक सहकार्याने आम्हाला साथ देत आहे आणि त्यामुळे आम्हाला पण काम करूया असं इच्छा वाटत आहे, त्यासाठी आम्ही काम करायला लागलो आहे आणि याच्या व्यक्ती आम्ही जितकं होईल तितक्या दिवस पूरग्रस्तासाठी आमचं जेवण चालू राहील.